नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अमोल आगरकर, इंजिनियर अमोल चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत करतो. महाजनको टेक्निशियन 3 म्हणजे MSEB ज्या 3 कंपन्या आहे, महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण, यामधले एक महाजनको कंपनी आहे. पॉवर प्लँटमध्ये जे वर्क करावं लागतं त्यासाठी, त्यामध्ये डिप्लोमा बी आणि टेक्निकलचे ज्या वॅकन्सी असतात, टेक्निशियन वगैरे IT बेसवर ज्या वॅकन्सी असतात त्या, आणि प्लस नॉन टेक्निकलच्या या सगळ्या वॅकन्सीज वरच्यावर 1-2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये एकदा येत असतात. त्यामध्ये टेक्निशियन 3 ही पोस्ट आहे. IT या कुठल्याही ट्रेडमध्ये तुमचा झालेला असेल, साधारण 15-20 ट्रेड्स इथे अलाउड असतात. त्यामध्ये तुमचे मेकॅनिकल बेस ट्रेड्स असतील किंवा इलेक्ट्रिकल बेस ट्रेड्स असतील किंवा सिव्हिल इलेक्ट्रॉनिक बेस असतील, तर ते ट्रेड इथे अप्लाय करू शकतात. ठीक आहे, तर त्यामध्ये मागे 1-2-3 महिन्याआधी साधारण महाजनकोने एक न्यूजपेपरमध्ये ॲड जे काय नोटिफिकेशन आहे ते डिक्लेअर केलेलं होतं, किंवा आपण म्हणू शकतो नोटीस डिक्लेअर केलेली होती की 800 वॅकन्सी महाजनको टेक्निशियन 3 येणार आहेत, किंवा पुढे ते टाकतील किंवा तशी ॲड ते प्रदर्शित करतील किंवा फॉर्म सबमिशन करून घेतील. पण तो अजूनपर्यंत त्याची जाहिरात आलेली नाही आहे. विद्यार्थी मित्र अतिशय आतुरतेने त्या जाहिरातीची वाट बघत आहे. तर त्यामध्ये कालच्या तारखेला अतिशय महत्त्वाचं अपडेट आपल्याकडे आलेलं आहे. अपडेट महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचणं हे माझं काम आहे. आपल्या यूट्यूब चॅनल थ्रू, इंजिनियर अमोल यूट्यूब चॅनल थ्रू करत असतो, प्लस आपलं टेलिग्राम चॅनल आहे इंजिनियर अमोल, त्या थ्रूसुद्धा आपण प्रयत्न करत असतो. तर ॲक्च्युली अपडेट जे आहे ते आधी बघू आपण. महानिर्मिती टेक्निशियन 3 पदभरती संदर्भात मंत्रालयीन बैठक संपन्न. ठीक आहे, म्हणजे मंत्रालयामध्ये महाजनको टेक्निशियन 3 जी पोस्ट आहे त्याचं जे रिक्रुटमेंट आहे किंवा जाहिरात आहे ते काढण्याबाबत बैठक झालेली आहे. त्यामध्ये लवकरच जाहिरात येण्याचे संकेत असं एक हेडलाईन आहे त्याचं. त्यामध्ये बघा, मी तुम्हाला थोडं वाचून दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, स्क्रीनवरसुद्धा दिसेल. महानिर्मिती टेक्निशियन 3 पदाकरता पदभरती संदर्भात आज चंद्रपूरचे पालकमंत्री माननीय नामदार श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली व महानिर्मितीचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनबलगन साहेब आणि महानिर्मितीचे कार्यकारी संचालक डॉक्टर नितीन वाघ साहेब, तसेच महानिर्मितीचे मुख्य महाव्यवस्थापक आनंद कोत साहेब यांच्या उपस्थितीत आज तात्काळ बैठक घेण्यात आली. व्यवस्थापकीय संचालक यांनी येत्या 2-3 दिवसात टेक्निशियन 3 तंत्रज्ञ 3 पदाची जाहिरात येईल असे बैठकीत आश्वस्त केले असून, सदर उर्वरित विषयातील महानिर्मितीमधील तंत्रज्ञ 3 या पदाच्या भरतीकरता सामाजिक उत्तरदायित्व योजनेअंतर्गत कोराडीतील औष्णिक विद्युत केंद्रातील मिळणाऱ्या CSR मार्फत प्रतिवर्ष 5 गुण असे एकूण कमाल 25 गुणांचे परिपत्रकाबाबत, तसेच 20 कंत्राटी कामगारांना प्रतिवर्षी 2 गुण या प्रमाणे 5 वर्षाचे 10 गुण निर्णय रद्द करण्याबाबतच्या विविध विषयांवर आज ऊर्जा विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत मंत्रालयात सविस्तर चर्चा झाली. विषयासंदर्भात माननीय मंत्री महोदयांनी विषयांकित अधिकाऱ्यांना तात्काळ महानिर्मिती विभागीय बैठक लावून संबंधित विषयाचा तोडगा काढण्याचे आदेश प्रदान केलेले आहेत. या प्रसंगी बैठकीत उपस्थित सौरभ मादासवार अध्यक्ष मानवी कौशल्य आणि विकास बहुउद्देशीय संस्था चंद्रपूर, तसेच मॅथ्स मॅजिक अकॅडमीचे चंद्रपूर येथील मंगेश सर, तसेच भूमिपुत्र ब्रिगेड विद्यार्थी संघटना अध्यक्ष शुभम कावळे व वैभव पालनदुरकर उपस्थित होते. बैठक आपला म्हणजे महाजनको टेक्निशियन 3 विस्तृत जाहिरात काढावी यासाठी ही बैठक घेण्यात आली होती. जे काही मान्यवर आहे तिथे उपस्थित होते, आणि जे काही महानिर्मितीचेसुद्धा जे वरिष्ठ आहे ते तिथे उपस्थित होते, आणि ज्यांनी यासाठी प्रयत्न केला ते सुद्धा तिथे उपस्थित होते. त्यांनी महाजनकोची जे काही टेक्निशियन 3 जाहिरात आहे ती पुढल्या 2-3 दिवसामध्ये जाहिरात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. हे कन्फर्ममध्ये नाही आहे, परंतु असं आश्वासन दिलेलं आहे आणि तसे निर्देशसुद्धा दिलेले आहे. आणि राहिला प्रश्न कोराडीचं, जे काय आता आपण म्हणतो की 5 जे काही ज्यांनी ते प्रशिक्षण घेतलं असेल त्यांना 5 मार्क प्रतिवर्षी याप्रमाणे 25 मार्क 5 वर्षाचे होतात ते, आणि त्या संदर्भात आणि बाकी आउटसोर्सिंगचं 2 मार्क प्रतिवर्ष असे 5 वर्षाचे साधारण 10 मार्क्स ते होतात, तर ते रद्द करण्यात यावे अशी यांची मागणी होती जे काही तिथे भेट घेतली त्यांची. ठीक आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये काय होईल तेसुद्धा आता ते बघतील पुढे, परंतु जाहिरात 2-3 दिवसात अपेक्षित आहे किंवा असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे असं आपल्याला इथे माहिती पडतं. तर असं नाही की 2-3 दिवसामध्ये एकदम जाहिरात येऊन जाईल, परंतु काहीतरी आपल्याला एक हालचाल इथे पॉझिटिव्ह इथे मिळते आहे आपल्याला, की थोडंफार इथे हालचाली आता सुरू झालेले आहे. त्याच्यामुळे जाहिरात 4 दिवसात येऊ शकते, 8 दिवसात येऊ शकते किंवा आणखी 1-2 महिना लागू शकतो, परंतु आपण तयारीमध्ये असणं आवश्यक आहे. मी वरच्यावर सांगत असतो की त्यामुळे त्यासाठी तयारीत राहा. आपण त्या रिलेटेड कोर्ससुद्धा आपल्या ॲपवर म्हणजे इंजिनियर अमोल आपला ॲप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला महाजनको टेक्निशियन 3 पूर्ण म्हणजे रिझनिंग ॲप्टिट्यूड
ॲप्टिट्यूड रिझनिंग आणि रिझनिंगमध्ये वर्बल नॉन वर्बल ह्या सगळ्यांची माहिती आपण इथे दिलेली आहे किंवा याचे लेक्चर्स आपण दिलेले आहे. साधारण 60-70 प्लस लेक्चर्स आहे. तुम्हाला त्यामध्ये सगळी तुमची महाजनको टेक्निशियन थ्रीची तयारी होऊन जाईल, तुम्ही कुठल्याही ट्रेडचे असा, कारण इथे टेक्निकल विषय आहेच नाही. पुढे काही बदल झाला तर आपण बघू, परंतु सध्या आपण तो कोर्स लॉन्च केलेला आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी जे जे जाहिरातीबद्दल आतापर्यंत बोललेलो आहे ते तुमचं अकाउंट असिस्टंट असेल महावितरणचं किंवा टेक्निशियन असेल किंवा जे जे असेल ते जाहिराती पुढे आलेलेच आहे. आणि आता टेक्निशियन 3 महाजनकोसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात इथे आता निर्माण झालेली आहे. शक्यता की आता पुढच्या काही दिवसात ती जाहिरात येऊ शकते, त्याच्यामुळे तयारीमध्ये राहा. आणि पोस्ट जे आहे त्यांनी 800 म्हटलेल्या होत्या मागच्या याच्यामध्ये, परंतु आता 2500 पोस्ट वॅकंट आहे, त्यामुळे एक्झॅक्टली किती वॅकन्सी काढत ते सांगणं कठीण आहे. ठीक आहे, बाकी याच्यामध्ये सिलेबस तुमचा अभ्यासाचा असेल तर ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग फक्त एवढाच सिलेबस असतो, बाकी कुठलंही त्यांनी आधीपर्यंत जे एक्झाम झाल्या त्यामध्ये घेतलेलं नाही आहे. पुढे काय चेंजेस केले तर आपल्याला ते कळेलच, परंतु त्यानुसार अभ्यास सुरू ठेवा. सचिन ढवळे सर आणि सतीश वसे सर यांचं मॅथ्स अँड रिझनिंगचे वेगवेगळे बुक तुम्ही घेऊ शकता. कंबाईन बुक घेऊ नका, टेक्निशियन 3 कंबाईन बुक असं घेऊ नका, वेगवेगळे बुकामधून अभ्यास करा, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगला होईल. बाकी या रिलेटेड आपले भरपूर व्हिडिओज आहे, यूट्यूब चॅनल आपलं इंजिनियर अमोल आहे, त्यावर आपल्याला तुम्हाला भरपूर माहिती मिळून देईल. थोडं तुम्हाला सर्च करावं लागेल इंजिनियर अमोल आणि बाकी तुम्ही महाजनको टेक्निशियन 3 असं जरी तुम्ही हेडिंग टाकलं सर्चमध्ये तरी तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. ठीक आहे, तर असे करतो एक अतिशय चांगली आणि पॉझिटिव्ह न्यूज द्यायचा मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. जे विद्यार्थी महाजनको टेक्निशियन 3ची वाट बघत होते आणि तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये शेअर करा, जेणेकरून इतरांनासुद्धा ती माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलेकनसुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून जे अपडेट्स आपण वरच्यावर देत राहतो ते तुम्हाला मिळत राहतील, ते मिस होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.